पिंपरी चिंचवड महापालिकेचे माध्यमिक विद्यालय थेरगावचा मी बीजे आठवे क्रीडा शिक्षक बोलतो आहे। या वार्डाचे वार्ड क्रमांक 23 चे चारी नगर सदस्य हे कार्यक्षम असून 2018-19 ला माझ्या विद्यालयाने जिल्ह्याची कबड्डीची अंडर 14 ची फायनल मारली आणि विभागाची फायनल मारली। त्यानंतर मुलींच्या संघाची राज्यस्तरासाठी कबड्डी स्पर्धेला निवड झाली। राज्यस्तर स्पर्धा ही दिवाळीच्या दरम्यान होती आणि ती पत्र मिळाल्यानंतर त्या पत्रामध्ये मेन्शन होतं की राज्यस्तराच्या स्पर्धा ह्या कबड्डीच्या मॅटवर होणार असून मॅटवर वापरण्यात येणाऱ्या शूजची गरज आहे आणि शूज आणि मॅटवर सराव असणारे मॅटवरच खेळली जाणारी स्पर्धा असल्याने या सगळ्या तयारीनिशी आपल्याला स्पर्धेला बारामतीला जाण्याची आवश्यकता होती। परंतु एक वर्षभर मातीवर मुलींनी सराव केलेला खेळाडूंनी आणि अचानक मॅटवर स्पर्धा आल्यानंतर मॅटचा कसलाही अनुभव मुलींना नव्हता, का पायामध्ये कसले मॅटवर खेळण्याचे शूज आणि बूट नव्हते। अशा परिस्थितीमध्ये एक 10-12 दिवसामध्ये आपल्याला कबड्डीची मॅट मिळणं आवश्यक होतं, त्याच्याशिवाय आपण राज्य खेळू शकणार नव्हतो आणि जिंकणंही अशक्य होतं। खेळणं सोडा, खेळलो असतो परंतु जिंकणं अशक्य होतं। अशा परिस्थितीमध्ये मला एवढी मेहनत केल्यानंतर मला काळजी वाटायला लागली की आपण एवढी मेहनत केलेली आहे आणि हा आपण कसं जिंकणार जर मॅटच नाही आपल्याकडे। कबड्डीची मॅटवर उभं राहण्याचा मुलींना सराव नाही, कशा पद्धतीची मॅट असते माहिती नाही, पायात कशा पद्धतीचे शूज असतात माहिती नाही आणि मॅटशिवाय कबड्डी स्पर्धा खेळताच येणार नाही असं शासनाचं पत्र होतं। मी अनेक लोकांना भेटलो, अनेक कार्यकर्त्यांना भेटलो, या परिसरातील मान्यवरांना भेटलो, माझ्या अधिकाऱ्यांना भेटलो, मॅटची काही उपलब्धता होत नव्हती। अशा परिस्थितीमध्ये मी आदरणीय आमच्या वार्डाचे या भागातले प्रभागातले नगर सदस्य अर्चनाताई बारणे आणि त्यांचे मिस्टर तानाजी बारणे यांच्याकडे माझी व्यथा मांडली की भाऊ म्हटलं अहो आपल्याला अशा अशा पद्धतीने खेळायला जायचं आहे आणि कबड्डीच्या मॅटची फार आवश्यकता आहे, मला भाड्याने मिळाली तरी चालेल मॅट 1-8-10 दिवसासाठी। अर्चनाताई बारणे आणि तानाजी हे दोघं कमिशनरांना जाऊन भेटले, कमिशनरांपुढे जाऊन त्यांनी अट्टाच केला की आम्हाला आमच्या या शाळेला अशा अशा पद्धतीचं पत्र आहे, हे पत्र वाचा तुम्ही, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, मॅटची गरज आहे आणि मॅटवर स्पर्धा होणार आहे, की गव्हर्नमेंटची शालेय राज्यस्तर स्पर्धेला हा संघ जात आहे, महापालिकेचा संघ आहे, साहेब कसंही करून या मुलांना मॅट उपलब्ध करून द्या, मॅट भाड्याने मिळाली तरी चालेल, अशा पद्धतीचा खूप वेळा आग्रह आणि विनंती केल्यानंतर तात्कालिक सहाय्यक आयुक्त क्रीडा आशाताई राऊत आणि कमिशनर साहेब सन्माननीय हर्डीकर साहेब, श्रावणजी हर्डीकर साहेब यांनी मनावर घेतलं आणि त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला मॅट देतो पण ही अख्या महापालिकेसाठी मॅट असेल, तुमची स्पर्धा झाली की परत मॅट द्यायची। आणि 4 दिवसामध्ये आम्हाला ती मॅट बाहेरच्या राज्यातून मिळाली, आणून दिली, अशी महागडी अशी मॅट आम्ही मंगल कार्यालय, कैलाश मंगल कार्यालय, कैलाश बाबा बारण्यांचं इथं टाकून दिवाळीच्या काळामध्ये सराव केला। आणि तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, बारामती येथे झालेल्या 14 वर्षीय मुलींच्या राज्यस्तर स्पर्धेमध्ये आपल्या मुलींनी महाराष्ट्रामध्ये त्या मॅटच्या आणि बूटच्या मदतीने राज्यात पहिला क्रमांक मिळवला आणि सन 2018-19 या सालामध्ये आपल्या 2 मुली राष्ट्रीय लेवलला खेळल्या। तिथून पुढं आपण मॅटवरच्या सरावाने अनेक स्पर्धा जिंकलेल्या आहेत, गतवर्षी अंडर 17 शासनाची राज्यस्तर शालेय स्पर्धा जिंकलेली आहे, त्याच्यामध्ये 2 मुली राष्ट्रीय लेवलला खेळल्या आणि महाराष्ट्राला राष्ट्रीय स्पर्धेचं 3 क्रमांकाचं कांस्यपदक या शाळेच्या मुलींनी मिळवून दिलेलं आहे। अशा पद्धतीने पुणे जिल्ह्याची अत्यंत मानाची नावलौकिक असलेली किशोरीगडची स्पर्धा ही आपण जिंकलेली आहे। या वार्डाचे चारी नगर सदस्य तानाजीभाऊ बारणे, अर्चनाताई बारणे, अभिषेक बारणे, त्याशिवाय कैलास शेठ बारणे, या सगळ्यांचं आम्हाला खूप मदत असते, कसल्याही पद्धतीच्या अडचणी आम्हाला या ठिकाणी नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्या
थेरगावचं नाव या मॅटमुळे आणि या ग्राउंडमुळे इथल्या परिस्थितीमुळे आपण पूर्ण महाराष्ट्रभर थेरगावचं नाव गाजवलेलं आहे आणि इतके बक्षीस आहेत की मुख्याध्यापकाचं कार्यालय बक्षिसांनी भरून गेलेलं आहे. अर्चनाताई बारणे आणि तानाजी बारणे यांचा मी अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल अजन्म ऋणी राहील आणि आमची शाळा या बाबतीत त्यांचं खूप आभार व्यक्त करते मनापासून. कायम आम्ही त्यांची ऋणी असू. धन्यवाद. मग काय